शिरशिंगे येथे डोंगराचे झालेले भूस्खलन तुर्तास धोकादायक नाही, दगडाला भेगा गेलेल्या नाहीत, त्यामुळे सद्यस्थितीत भीती नाही असा दावा भूवैज्ञानिक सागर देसाई यांनी केला। खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत शिरशिंगे येथील भेगा गेलेल्या डोंगराची पाहणी करण्यात आली। यावेळी राऊत यांनी श्री देसाई यांच्याकडून आवश्यक असलेली माहिती घेतली। दरम्यान तुर्तास तरी कोणताही धोका नाही असे देसाई यांनी सांगितले, परंतु भविष्यात कोणताही धोका उद्भवू नये यासाठी वरिष्ठ तसेच एक्सपर्ट भूवैज्ञानिक मार्फत पुन्हा एकदा या भागाचा सर्वेक्षण करण्यात येईल अशा सूचना जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे यांनी दिल्या। यावेळी ग्रामस्थ तसेच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते। मीटर दिसतं त्यामुळे आणखी कंटिन्यूअस असे गेलेले आहे, त्यामुळे केअरफुली बघा। अजून तुम्हाला एक त्याशिवाय ते म्हणत काय नाही, जनरल प्राथमिक माहिती देतात, त्याशिवाय तुम्हाला वाटत असेल एक्सपर्ट डिसिजन घेण्याची गरज आहे तर तुम्ही बघावंच लागेल। कारण हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक समजा 10-12 फूट गेला असता तर गोष्ट वेगळी, किलो 1-1 किलोमीटर 2-2 किलोमीटर जाते ना। आता तसं तुम्ही आज पहिले इथे झालंय ना, अजून तुम्ही असण्याला आणि तुळसला करून होतो। तुळसचे दोन तुळसची काय परिस्थिती? तुळस ग्रामपंचायतच्या बॅक साईडला आहे, त्या ठिकाणी 2 गावांना घरांना आणखी अजून धोका आहे आणि बाकीच्या ठिकाणी नॉर्मल कंडिशन आहे। कारण आम्हाला सर्वात घारपी आणि जो भाग आहे जोळंबे घारपी असणी आहे, आता खूपच आम्हाला तर जिल्हा परिषदेचे ज्युअलिस्ट गेले ना, ते काय झालंय 3-4 ज्युअलिस्ट वाटून घेतलं। अच्छा अच्छा ठीक आहे। एक बघा याच्यामध्ये कसं आहे माहिती सर, प्रायमरीली आम्ही बघतो आणि MSc ज्युअलिस्ट प्रायमरीली बघून आम्ही सांगतो, परफेक्ट सांगतो जेणेकरून काय जीवितहानी होऊ नये। पण GS आहे जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया, ते डिटेल सर्वे करतात, जसं की मी पण करू शकतो पण माझ्याकडे इन्स्ट्रुमेंट नाही किंवा मला ते स्पेशलायझेशन नसल्यामुळे मी ते करू शकत नाही। जसं की स्टॅबिलिटी सर्वे त्याचं इन्स्ट्रुमेंट असतं, जिओलॉजिकल सर्वे याच्यामध्ये पूर्ण मी RDC मॅडमकडे एक नंबर दिलाय, डॉक्टर सचिन पोरे, ते आंबेडकर विद्यापीठामध्ये आहेत, ती इज एक्सपर्ट, ते IIT चे PhD। हां, त्यांच्याकडे तुम्ही हे जे फोटो बिटो आहे ना ते जरा द्या। हो हो मी दिलाय बघा ईमेल, अमर देवेकरला माहिती आहे। हो, रत्नागिरीच्या मॅडमना हां, आणि त्याने रत्नागिरीचं पण त्यांनीच केलेलं आहे।